पाचमौली पुलिस ने मंदिर से चोरी करने वाले आरोपी को गिरफ्तार किया और आरोपी से कुल 17,000 रुपए का मुद्देमाल भी जब्त किया। इस संबंध में सहायक पुलिस निरीक्षक प्रमोद खंडार ने अधिक जानकारी साझा की। प्राप्त जानकारी के अनुसार शनिवार को फिरियादी भूषण मंगीलाल जैन उम्र 62 साल इन्होंने पाचमौली पुलिस स्टेशन में जाकर शिकायत दर्ज की कि शनिवार की सुबह 6 बजे के दरमियान वैशाली नगर NIT चौक अजीत नाथ जैन श्वेतांबर मंदिर के पुजारी प्रदीप कावे इन्होंने मंदिर का लॉक खोला और दूध लाने के लिए बाहर गए और जब थोड़ी देर से लौटे तो उन्होंने देखा कि मंदिर से भगवान महावीर स्वामी की मूर्ति, भगवान पार्श्वनाथ की मूर्ति, चांदी का नारियल ऐसे कुल 17,000 का मुद्देमाल मंदिर में नहीं दिख रहा था, जिसके बाद किसी अज्ञात चोर ने मंदिर से ये चीजें चुराने की फिरियादी ने शिकायत दर्ज की, जिसके आधार पर अज्ञात आरोपी के खिलाफ पुलिस ने प्रकरण दर्ज किया। दिनांक 22/5/2021 रोजी 6:20 NIT स्क्वेअरला अजितनाथ श्वेतांबर जैन मंदिर आहे, त्या ठिकाणी पुजारी जे आहे, तर पुजारी आहे प्रदीप कावळे, हे मंदिरात आले, मंदिर उघडलं आणि दूध आणण्यासाठी गेले। दूध आणण्यासाठी गेले असता एक अज्ञात आरोपी जो आहे तो आला आणि मंदिरातील 2 मूर्त्या आणि 1 नारळ असं चोरी करून घेऊन गेला। त्यावरून फिर्यादी जी आहे भूषण मांगीलाल जैन यांनी पोस्टे पाचपावलेली इथे तक्रार दिली, त्याच्यावरून 380 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला। याच्यामध्ये 2 मूर्त्या होत्या आणि 1 चांदीचं नारळ होतं। जे पहिली मूर्ती जी आहे ते पितळीची होती, भगवान महावीर स्वामीची, तर तिची अंदाजे किंमत 5,000 रुपये आहे। आणि दुसरी जी आहे ते पार्श्वनाथ महाराजांची दुसरी पितळीची मूर्ती आहे, त्याचं पण किंमत जी आहे अंदाजे 5,000 आहे। आणि नारळ जे आहे ते चांदीचं होतं, त्याची किंमत जी आहे त्या अंदाजे 7,000 रुपये आहे। असा एकूण 17,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला आहे। चोरीचा हा मंदिरातला प्रकार घडल्यानंतर तिथले जे CCTV फुटेज वगैरे जे आहे ते पडताळण्यात आले, त्याच्यानंतर गुप्त बातमीदार जे आहेत त्यांना माहिती देण्यात आली आणि तपास पथकमध्ये काम करणारे पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष ठाकूर बक्कल नंबर 1260 यांनी त्यांचे जे गुप्त बातमीदार आहे तर यांनासुद्धा माहिती दिली आणि अथक परिश्रम घेतलं आणि यातील जो आरोपी आहे त्याचा शोध घेऊन त्याला अटक केली। नागरिकांना एकच आव्हान करण्यात येते की जर असे जे अवैध तत्व जे आहे जे समाजामध्ये वावरत आहे हे जर तुमच्या निदर्शनास येत आहे तर त्यावर आपण लक्ष द्या आणि पडतायल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीसोबत जे आहे ते कोणतेही जवळीकता आहे ते साधू नका। इस मामले की जांच करते हुए पुलिस ने CCTV के जरिए 12 घंटों में आरोपी को पकड़ने में कामयाबी हासिल की। पुलिस ने इस मामले में आरोपी विजय मोदीकर को गिरफ्तार किया, वो पुलिस द्वारा आगे की जांच जारी है। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा हटवार BCN न्यूज नागपुर।